शिक्षण प्रसारक मंडळ संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष दिवंगत विकास सावंत यांच्या जयंतीनिमित्त पुष्पांजली अर्पण करण्यात आली। विद्यार्थ्यांनो, आपल्या या 11वी-12वीचा ज्युनियर कॉलेजचा निकाल हा नेहमीच 100%च्या घरात असतो। अर्थात हे श्रेय आम्हा सगळ्या शिक्षकांचं आहे, कारण प्रचंड मेहनत करून जे विद्यार्थी अधिक मार्कांकडे जाणार आहेत त्यांच्यासाठी वेगळा पॅटर्न, जे विद्यार्थी कमी मार्क मिळवणार आहेत त्यांच्यासाठी वेगळा पॅटर्न, अशा पद्धतीनं राबून प्रचंड परिश्रम दरवर्षी 2 वर्ष हे शिक्षक घेत असतात। त्यामुळे त्या शिक्षकांचंही या निमित्तानं कौतुक हे आपण करतो। हेच विद्यार्थी पुढे जाऊन आपल्या शाळेचं, आपल्या ज्युनियर कॉलेजचं नाव उज्ज्वल करणार आहेत। हे सगळं करण्यासाठी अर्थातच आमच्या पाठीशी आमचं शिक्षण प्रसारक मंडळ नेहमी खंबीरपणे उभं असतं। ज्या ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे आहेत त्या गोष्टी तात्काळ पुरवण्यामागे नाईक साहेब असू देत किंवा नागवेकर सर असू देत, नेहमी पाठीशी असतात आणि हे सगळं आम्हाला फ्री देतात, आमच्याकडनं करवून घेतात, म्हणूनच हा सगळा निकाल दिसतो। आमच्यावर आमच्या संस्थेचा विश्वास आहे, आम्हा सगळ्या शिक्षकांवर, आणि आम्हा शिक्षकांचा तुम्हा मुलांवर विश्वास आहे। तुम्हाला कुठेतरी त्याच्यातून प्रेरणा मिळावी हा आमचा प्रामाणिक हेतू आहे, आणि याचसाठी तुमच्यासमोर आम्ही हा विद्यार्थ्यांच्या गुणवान विद्यार्थ्यांचा कौतुकाचा सोहळा इथं आयोजित केलेला आहे। मी पुन्हा एकदा सर्व गुणवान विद्यार्थ्यांचं, त्यांचं पालकांचं इथे मनापासून अभिनंदन करते, स्वागत करते। मी सानिका संदीप ठाकूर। 12वीचं वर्ष आणि 11वीचं वर्ष माझं खूप चांगलं गेलं, आणि मी असं म्हणेन ह्या 2 वर्षात तुम्हाला सगळ्या कार्यक्रमामध्ये जेवढ्या पार्टिसिपेट करता येतं त्यामध्ये तुम्ही सगळ्यांमध्ये करा, आणि तुम्हाला सगळ्यांना 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा। सर्वच शिक्षकांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलेलं आहे। मी तुम्हाला तेच सांगेन की तुम्ही शिक्षकांनी जे तुम्हाला ते मार्गदर्शन करतात, जे तुम्हाला वर्गात ते सांगतात त्याकडे नीट लक्ष द्या, आणि कुठच्याच वेगळ्या मार्गावर न जाता फक्त अभ्यास, कारण ही 2 वर्ष आपली समोर पुढची 10 वर्ष ठरवणार आहेत। सो 11वी आणि 12वी ह्यावर पूर्ण फोकस करा। सन्माननीय कैलासवासी विकासभाई सावंत नेहमी सांगायचे की मी भाग्यवान आहे, कारण मला काहीही न करता माझी स्वतंत्र ओळख निर्माण होते, माझ्या संस्थेची। विकासभाई ही तुमची शाळा, आणि या सगळ्याला तुम्ही गुणवंत विद्यार्थी जबाबदार आहात, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असायचं। हा अभिमान, हे ते मार्गदर्शन, त्यांच्या आठवणी आमच्यासोबत नक्कीच आहेत। विद्यमान अध्यक्ष यांचं असणारं कर्तृत्व आणि मार्गदर्शन, प्रेरणा ही आज आपल्यासोबत आहे, आणि त्यामुळे असे सुंदर कार्यक्रम पुन्हा पुन्हा होणार आहेत। भविष्यातही खूप मोठे व्हा, एक स्वतःचं नाव मिळवा, कमवा, एक स्वतंत्र तुमची ओळख असेल, त्याला कोणीही पर्याय नसेल। सपोज तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये गेलात, CA झालात, डॉक्टर झालात, तर तुम्हीच तुमचे स्पर्धक असणार आहात। त्यापेक्षा एक तुमचीच ओळख असेल, त्याला पर्याय नसेल, असं कार्य करा। आणि हे कार्य करताना आपण माणूस म्हणून जगायचं आहे। मी माणूस आहे, मी माणूस राहणार आहे, आणि माणसाचं कर्तव्य मी पार पाडणार आहे। असं करत करत पुन्हा एकदा शाळेकडे नव्याने बघा, शाळा तुमची वाट बघणार आहे, या ठिकाणी येण्याचं तुम्हाला सद्भाग्य लाभणार आहे। पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते। मला आज जिल्ह्यामध्ये बाबू गवस म्हणून ओळखतात, काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून ओळखतात, पण या परिसरामध्ये आल्यानंतर माझी ओळख ही थोडीशी वेगळी आहे, कारण आत्ता जिचा सत्कार झाला त्या श्रेया गवस ही माझी मुलगी, आणि श्रेयाचे वडील ही जी ओळख आहे ना, ही मला खूप म्हणजे प्राऊड फिलिंग करते। साहेब, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आता मॅडमनी पण उल्लेख केला की प्रवाहाच्या बरोबर जायचं नसतं, आपल्याला कधीतरी प्रवाहाच्या विरोधात थोडासा विचार करावा लागेल। आज तुम्हाला तो कदाचित शक्य
येणाऱ्या भविष्यकाळात आपण तो नक्की विचार करावा. त्याच्यासाठी कुटुंब म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुमच्या पूर्ण वाटचालीला मी पूर्ण शुभेच्छा देतो. समर्थपणे नव्हे तर या शाळेला नावरूपाला आणून या शाळेला वेगळा आकार दिला आणि अनेक विद्यार्थी या शाळेतून घडवले आणि त्याच शाळेचं आज अध्यक्षपद एक युवा नेतृत्व ज्यांच्याकडे पाहिल्यानंतरच प्रत्येक मुलाला युवा आईला उत्साह निर्माण होईल असं नेतृत्व विक्रांतभाई सावंत यांच्याकडे शाळेचं अध्यक्षपद आलं. मला विश्वास आहे की विक्रांत सावंत या अध्यक्षपदाला न्याय नाही तर हे अध्यक्ष चालवतील नाही तर पळवतील 100% मला खात्री आहे. कारण ज्याच्याकडे विद्वत्ता आहे ना ही विद्वत्ता कोणीही चोरून घेऊ शकत नाही असं व्यक्तिमत्व म्हणजे विक्रांत सावंत आहेत. स्वतःचं भविष्य स्वतः निर्माण करायचं असतं, स्वतः घडवायचं असतं, स्वतःची त्या जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. हे लक्षात ठेवा. तुम्हाला का सांगतो, कुठचाही विषय कधीच कठीण नसतो. सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि 12वीच्या मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मित्रो, आज तुम्ही इन्स्पायर व्हायचा दिवस आहे. तुमच्यासाठी आज खूप जास्त आपल्याला अभिमानाचा दिवस आहे की आपल्यामधली लोक, आज आपल्यामधली मुलं, तुमचे सिनियर्स, आज त्यांना अवॉर्ड्स मिळत आहेत. ठीक आहे, आपल्याला कदाचित एवढे 100% प्रत्येकाला पडणार नाही. बट इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे, यू हॅव टू शूट फॉर द मून. इफ यू डोंट लँड अप इन द मून, यू लँड अप इन सम स्टार्स. तुमची झेप ही नेहमी आपली चंद्रासाठी हवी. जर तुम्ही चंद्रावर लँड नाही करू शकला तर कुठच्या तरी ताऱ्यावर तरी नक्की पोचाल. असेच तारे सितारे इथे उपलब्ध आहेत. आत्ताच सीताराम गावडे साहेबांनी सांगितलं, ते सुद्धा या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. बी नाईक सरांसकट सगळे या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. आज आम्ही कैक जण, स्वतः मी या प्रशालेचा माजी विद्यार्थी आहे. मित्रो, तुम्हाला सगळ्यांना इन्स्पायर होण्यासाठी असं एक आयुष्याच्या तुम्ही फेजवर उभे आहात. मी अक्षरशः तुमचा शेवटचा 1 मिनिट घेतो. पण तुम्ही जे आज वयात आहात, या वयात धड आपण मोठेही नसतो, धड आपण छोटेही नसतो. लक्षात घ्या. सायकोलॉजिकली तुम्हाला खूप जास्त स्ट्रॉंग राहणं आज गरजेचं आहे. कारण हे वय आपलं असं असतं की आई वडील आपलं कदाचित ऐकतसुद्धा असतात किंवा नसतातसुद्धा. त्यांचे प्रॉब्लेम्स हे आपल्याला समजायला सुरू होत असतात. तुम्ही सुद्धा खूप गोष्टीतनं जात असतात. त्यामुळे स्वतःवर तेवढं स्ट्रेस घेऊ नका. 12वीचा अभ्यास करताना आमचे प्रत्येक शिक्षक संस्था म्हणून, RPD शाळा म्हणून तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या पाठीशी राहणार, 12वीतल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या. आणि तुमची परीक्षा परत एकदा 100% तुमचा कसा निकाल लागणार यासाठी नक्की प्रयत्न सर्व शिक्षक करणार आहेत. हा शब्द मी तुम्हाला देतो. माझ्या सर्व शिक्षकांचं परत एकदा अभिनंदन. हा खूप अभिमानास्पद क्षण आहे की आमची ही भावंडं 100 गुण मिळवत आहेत आणि खरोखरच त्यांच्यासाठी जे काय हे बक्षिसं आपण देतोय आणि काही बक्षिसं आपली आहेत. मी या सर्वामध्ये आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष नागवेकर साहेबांचं तितकंच त्यांच्या नेतृत्वाचं अभिनंदन करतो की नागवेकर साहेबांनी जेव्हा या गोष्टीची धुरा सांभाळली तेव्हा आपल्या या खात्यात 2 लाख रुपये होते आणि आज आपण त्याच्या 25% पैसे या खात्यात ठेवून त्या व्याजातनं तुम्हाला हे बक्षीस दिले जात आहेत. एकदा नागवेकर सरांसाठी जोरदार टाळ्या आपण देऊया. परत एकदा जात असताना माझ्या 12वीतील सर्व मित्रमैत्रिणींना बेस्ट ऑफ लक. तुम्हाला कुठेही ॲडमिशनसाठी काहीही कमी पडत असेल, हक्काने आम्हाला फोन लावा. महाराष्ट्रात कुठच्याही कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशनसाठी मदत करायची ताकद हा तुमचा भाऊ ठेवतो. एवढंच सांगतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.